हॅलो फ्रेंड्स, आय एम मुकुंदा माळी. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता 8वीच्या टेक्स्टबुकमधील लेसन नंबर 2.3 द लिटल रिव्हर या पोएमचे वॉर्मिंग अप चिटचॅट अभ्यासणार आहोत. त्यासाठी मित्रांनो हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. वेलकम बॅक. वॉर्मिंग अप चिटचॅट. You must have been for a family or class picnic to a riverside picnic spot. नदी किनारी असलेल्या एखाद्या सहलीच्या ठिकाणी तुम्ही तुमच्या कौटुंबिक किंवा वर्ग सहलीकरता गेला असाल. या ठिकाणी आपल्याला काही प्रश्न दिलेले आहेत. क्वेश्चन नंबर 1, व्हॉट डिड यू नोटीस ऑन द बँक्स ऑफ द रिव्हर. नदीच्या किनाऱ्यावर तुम्ही कोणत्या गोष्टी पाहिल्या. आन्सर, on the banks of the river we noticed some trees, birds, some domestic animals, reeds, river sands and children bathing near the bank. Question number 2, in which season did you go. Was the river flow gushing or gentle. तुम्ही कोणत्या ऋतूत गेला होतात. नदीचा प्रवाह उसळता होता की संत होता. आन्सर, we went to the picnic spot in the rainy season. The river flow was gentle in those days. Question number 3, did you notice other people by the river. What were they doing. तुम्ही नदीच्या किनाऱ्यावर आणखी काही लोक पाहिलेत का. ते काय करीत होते. आन्सर, yes, there were some picnickers and other people. Some were enjoying the picnic. Some were swimming in the river. Some were fishing and some women were washing clothes by the river. Question number 4, what should we do to make sure that rivers do not get polluted. नद्या प्रदूषित होणार नाहीत याची खात्री करून घेण्याकरिता आपण काय केले पाहिजे. आन्सर, we should not allow people to wash their clothes and utensils in the river. We should ban defecation and throwing household and industrial wastes in the river. Question 1a, fill up the table of seasons in India. पुढील भारतीय ऋतूंचा टेबल आपल्याला पूर्ण करायचा आहे. आन्सर्स आर गिवन डायरेक्टली. टाइम ऑफ द इयर, सीझन, इंग्लिश नेम. 1, मिड फेब्रुवारी टू मिड एप्रिल, वसंत, इंग्लिश नेम स्प्रिंग. 2, मिड एप्रिल टू मिड जून, ग्रीष्म, इंग्लिश नेम समर. 3, मिड जून टू मिड ऑगस्ट, वर्षा, इंग्लिश नेम रेनी सीजन. 4, मिड ऑगस्ट टू मिड ऑक्टोबर, शरद, इंग्लिश नेम ऑटोम. 5, मिड ऑक्टोबर टू मिड डिसेंबर, हेमंत, इंग्लिश नेम प्री विंटर. 6, मिड डिसेंबर टू मिड फेब्रुवारी, शिशिर, इंग्लिश नेम विंटर. बी, मॅच द वेदर विथ द सीझन्स. हवामानाची ऋतूंशी जोड्या जुळवायच्या आहेत. 1, विंटर. डी, कोल्ड. 2, मान्सून. यप, रेनी. 3, स्प्रिंग. सी, प्लेझंट. 4, प्री विंटर. ई, विंडी. 5, समर. ए, हॉट. 6, ऑटम. बी, कूल. क्वेश्चन नंबर 2a, poets make the poems musical and different from prose by using many poetic devices. One of them is using words that begin with the same sound in the same time. For example, beautiful birds, sad song, stepping stone, city side, no one knows. This device is called alliteration and belongs to set of similar devices. Name figure of speech. Figures of speech add to the beauty of a poem. मित्रांनो, या प्रश्नामध्ये आपल्याला फिगर्स ऑफ स्पीच म्हणजे शब्द अलंकाराचे एक्झाम्पल दिलेलं आहे. या ठिकाणी ॲलिट्रेशन, अनुप्रास या शब्द अलंकाराबद्दल माहिती दिलेली आहे. क्वेश्चन, नाउ राईट 5 पेअर्स ऑफ वर्ड्स दॅट बिगिन विथ द सेम साऊंड. आन्सर,
1. Uncle's umbrella. 2. Tall tree. 3. High heels. 4. My mother may make dosa for me. 5. Loyal laborer. Please note, here the first sound is important, not the first letter in the spelling. Question number 3. Play a game. Set a time limit of 5 minutes using letters from the word onomatopoeia. Make as many 4, 5 or 6 letter words and write them down. The one who makes maximum number of words within the time limit is the winner. Answer: potion, onion, potato, poet, tomato, poem, patient, onto, opinion, open, appoint, note. आय होप फ्रेंड्स तुम्हाला व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत या व्हिडिओला शेअर करा. मित्रांनो, तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. बाजूच्या बेल आयकॉनला क्लिक करा. त्यामुळे येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी मिळून जाईल. थँक्स फॉर वॉचिंग फ्रेंड्स.